आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. मनोज जरांगेंचा पाणी आणि उपचार घेण्यास नकार देण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून मात्र मनोज जरांगेंना पाणी घेण्याची विनंती करण्यात आली आहे. मनोज जरांगेंनी मात्र जिल्हाधिकाऱ्यांची विनंती फेटाळलेली आहे. मनोज जरांगे यांच्यासोबत विद्यार्थ्यांचंही उपोषण सुरू आहे. सगळे सुवेरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी हे उपोषण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत विद्यार्थ्यांचं उपोषण सुरू आहे. मात्र त्यांनी उपचार घेण्यास पाणी घेण्यास स्पष्ट नकार दिला आहे. खरं तर काही वैद्यकीय डॉक्टरची टीम देखील त्या ठिकाणी मागच्या 2-3 दिवसांपासून सातत्याने जात आहे. मात्र वारंवार उपचार घेण्यास मनोज जरांगे पाटील हे नकार देत आहेत. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत नाही आणि मनोज जरांगे पाटील हे उपचार घेण्यास नकार देत आहेत. सोशल मीडियावर देखील वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील अद्याप आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांना पाणी पिण्यासाठी विनंती करण्यात आलेली आहे. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे, त्यामुळे उपोषणामध्ये नेमक्या पुढे काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्वाचं आहे. सगळे सुवेरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी हे उपोषण सुरू. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.